नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मालवणी मच्छीचे साराचे वाटण। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। अर्धा नारळ किसलेलं, 10 बेडगी मिरच्या घेतल्या आहेत। हे कमी तिखट आहेत आणि मच्छीच्या साराला ह्या बेडगी मिरच्याच वापरल्या जातात। 2 मोठे चमचे धने, 15 लसणीच्या पाकळ्या, 1 मोठा टोमॅटो, 1 मीडियम कांदा, अर्धा इंच आलं, 4 त्रिफळं ही मालवणी मच्छीच्या सारामध्ये वापरली जातात। या त्रिफळाने मच्छीच्या साराला वेगळा फ्लेवर येतो। ही त्रिफळं मसाला मार्केटमध्ये मिळतात। हे सर्व साहित्य आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया। मिरची, धने, त्रिफळ हे आता पाणी न टाकता आपण फिरून घेणार आहोत। मिरची, धने आणि त्रिफळ आपण पाणी न घालता बारीक करून घेतली आहे। आता आपण खोबरं घालून घेऊया। लसूण, आलं, पूर्ण खोबरं घालूया। कांदा, टोमॅटो, आता अर्धा ग्लास पाणी घालून आपण मिक्सरला लावून घेणार आहोत। मालवणी मच्छीचं वाटण बारीक झालेलं आहे। हे जेवढं आपल्याला बारीक करता येईल तेवढं बारीक करायचं आहे। ह्यामध्ये आपण थोडीशी हळद वापरूया। हे वाटण जेवढं तुम्ही बारीक कराल तेवढी मच्छीचं कालवण चांगलं होतं। हे मच्छीचं वाटण तुम्ही सर्व मच्छीला वापरू शकता। सुरमई, हलवा, पॉपलेट, कोलंबी किंवा बारीक कुठची पण मच्छी असेल तर त्या मच्छीला हे वाटण तुम्ही घालू शकता। तुम्हाला जर मालवणी मच्छी मसाला, मालवणी मच्छीचे सार, मालवणी वाटण, मालवणी मसाला हे व्हिडिओ जर बघायचे असतील तर खाली बॉक्समध्ये त्यांची लिंक तुम्हाला मिळेल। अशा प्रकारे हे मालवणी वाटण तुम्ही करून मच्छीचं सार बनवा आणि मला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।